अक्षय शिंदेचा उल्हासनगरमध्ये दफनविधी होणार आहे. शांतीनगर स्मशानभूमीत अक्षयचा दफनविधी होणार आहे. नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये दफनविधी संपन्न झाला आहे. दफनविधीवेळी पोलिसांचा कडक बंदोबस्त त्या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या 6 दिवसांपासून कळवा शहवागृहात अक्षयचा मृतदेह होता. कोर्टानं सोमवारपर्यंत अक्षयच्या मृतदेहाचं दफनविधीचे आदेश दिले होते. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत अक्षयचा दफनविधी झाला आहे. दफनविधीच्या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी अक्षय शिंदेचा मृतदेह गेल्या 6 दिवसांपासून कळवा शवगृहात होता. अक्षय शिंदेचा मृतदेह आज दफन करण्याची शक्यता होती आणि त्याप्रमाणे आता आरोपी अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि आता अक्षय शिंदेचा उल्हासनगरमध्ये दफनविधी झालेला. अक्षय शिंदेच्या मृतदेहावर अखेर आता शांतीनगर स्मशानभूमीमध्ये दफनविधी झाला. यासंदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण तेलगोटे आपल्यासोबत जोडेल. किरण, अत्यंत महत्वाची आणि मोठी अपडेट आहे. गेल्या 6 दिवसापासून अक्षय शिंदेचा मृतदेह कळवा शवगृहात होता. आता अक्षयच्या मृतदेहावर खरं तर कोर्टानं सोमवारपर्यंत दफनविधी करण्याचे आदेश दिले होते आणि आता शांतीनगर स्मशानभूमीमध्ये दफन देखील करण्यात आलंय. काय या संदर्भात सविस्तर आणि ताजे अपडेट्स त्या ठिकाणचे? नक्कीच करण, अक्षयचा जो मृतदेह आहे तो याच स्मशानभूमीमध्ये आणलेला आहे आणि जवळजवळ 15 ते 20 मिनिटांपासून हा अक्षयचा जो मृतदेह आहे तो दफनासाठी या स्मशानभूमीमध्ये नेलेला आहे. आणि एकंदरीत जी आता आलेली जी माहिती आहे ती अशी आहे की अक्षयचा जो दफनविधी आहे तो पार पडलेला आहे आणि पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बाहेर जो आहे तो पाहायला मिळतोय. त्याचे जे कुटुंबीय असतील ते देखील या दफनविधीला हजर आहेत अशी जी प्रकारची माहिती आहे ते देखील समोर जी आहे ती येत आहे. करण, नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.